नमस्कार मित्रांनो, आपण अकाउंट फर्स्ट टॉपिक स्टार्ट करणार आहोत, इन्सॉल्वन्सी अकाउंट। इन्सॉल्वन्सी अकाउंट म्हणजे नेमकं काय याबद्दल क्लिअर करून घ्या। इन्सॉल्वन्सी कशाला म्हणणार? इन्सॉल्वन्सीचा अर्थ होतो दिवाळखोर। मग दिवाळखोर कशाला म्हणणार? तर आपल्या सोप्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं तर जो व्यक्ती कर्ज बाजारी आहे त्याला म्हणणार आपण दिवाळखोर। मग अकाउंटच्या भाषेमध्ये काय होईल? तर असा व्यक्ती की ज्याच्या लायबिलिटीज या ॲसेट्स पेक्षा जास्त आहे, ॲसेट्स कमी आहेत आणि लायबिलिटीज जास्त आहे, म्हणजे आपल्या मालमत्ता कमी आहेत आणि जे देणं आहे ते देणं भरपूर जास्त आहे। समजा ॲसेट्स आहेत 100 रुपयांच्या आणि लायबिलिटीज आहेत 130 रुपये। जर ह्या व्यावसायिकाने, ह्या बिझनेसमॅनने आपल्या सगळ्या ॲसेट विकून जर आपलं देणं त्याचा विचार केला तरी पण तो आपलं पूर्ण देणं देऊ शकत नाही, तर अशा व्यक्तीला आपण म्हणणार इन्सॉल्वंट। म्हणजे इन्सॉल्वन्सी, जो इन्सॉल्वंट व्यक्ती असतो, पर्सन असतो, त्याचा आपल्याला अकाउंट, इन्सॉल्वन्सी अकाउंट ओपन करायचं असतं। तर अगोदर हे क्लिअर करून घ्या की इन्सॉल्वंट आपण कोणाला म्हणणार। पुन्हा सांगतोय, जो बिझनेसमॅन, जो व्यक्ती की ज्याच्या ॲसेट्स पेक्षा लायबिलिटीज जास्त आहे, जर त्याची पूर्ण प्रॉपर्टी, त्यात पर्सनल प्रॉपर्टी पण येईल, सर्व प्रॉपर्टी मिळून जेवढे पैसे रिलाईज होतील त्यापेक्षा जास्त देणं त्याच्यावर जर असेल तर आपण त्याला म्हणणार इन्सॉल्वंट। इन शॉर्ट, कर्जबाजारी आपण ज्याला म्हणतो तो हा प्रकार आहे। तर मग असं एखादी बिझनेस जर असेल, असे एखादी लिमिटेड कंपनी जर असेल, फर्म जर असेल आणि ते जर दिवाळखोर होत असतील, तिथे जर इन्सॉल्वंट कोणी होत असेल, तर असा इन्सॉल्वंट झाल्यानंतर त्याला लिगली कोर्टामध्ये पेटिशियन फॉर्म फिलअप करायचा असतो, त्याला नादारी अर्ज असं म्हणतात। तर हा पेटिशियन फॉर्म जो असतो तो फिलअप केल्यानंतर याला कोर्टामार्फत परवानगी मिळते, याला कोर्टामार्फत परवानगी मिळते की तुम्ही तुमचा व्यवसाय इथे स्टॉप करा, तुमच्या जेवढ्या ॲसेट्स आहेत त्या ॲसेट्स पूर्ण विकून टाका, ॲसेट्स विकून जे पैसे येतील त्या पैशामधून जेवढं तुमचं देणं आहे, लायबिलिटीज आहेत, त्या सर्व लायबिलिटीज पेड करून टाका। पेड केल्यानंतर सुद्धा एवढ्या ॲसेट्स, एवढे पैसे अवेलेबल नसतात की तो आपल्या सर्व लायबिलिटीज पेड करू शकतो, यासाठी तोच दिवाळखोर म्हटलं जातोय। कारण जर त्याच्या ऍसेट विकून जर लायबिलिटीचं पेमेंट जर पूर्ण होत असेल आणि पैसे शिल्लक राहत असतील तर असा व्यक्ती दिवाळखोर नाही होत। तर दिवाळखोर व्यक्ती कोण होईल की त्याने आपल्या पूर्ण ऍसेट्स, आपल्या पूर्ण प्रॉपर्टी, आपली पूर्ण इस्टेट विकून टाकली तरी पण देणं पूर्ण होत नसेल तर तो व्यक्ती दिवाळखोर होतो। आणि अशा व्यक्तीचं आपल्याला एक इन्सॉल्वन्सी अकाउंट आपल्याला ओपन करायचं असतं। त्या अकाउंटमध्ये हा टॉपिक इन्सॉल्वन्सी अकाउंट, मग याच्यामध्ये या इन्सॉल्वंट पर्सनचं आपल्याला अकाउंटिंग करायचं आहे। तर हे अकाउंटिंग करताना लक्षात घ्या, हे अकाउंटिंग करताना आपल्याला मेन दोन अकाउंट्स ओपन करायचे असतात। एक पहिला आहे स्टेटमेंट ऑफ अफेअर्स आणि दुसरा असतं डेफिशियन्सी अकाउंट। दुसरा अकाउंट आपण नंतर क्लिअर करू, पहिले हे अकाउंट आपण क्लिअर करू। तर हे पूर्ण अगोदर क्लिअर करून घ्या, जर काही डाऊट असतील तर मला ग्रुपमध्ये तुम्ही मेसेज करून विचारू शकता। आता या दिवाळखोर व्यक्तीला पेटिशनचा फॉर्म भरल्यानंतर त्याला कोर्टामार्फत परवानगी मिळते की तुम्ही तुमच्या सर्व मालमत्ता विकून द्या, मालमत्ता विकून झाल्यानंतर जे पैसे येतील त्या पैशामधून तुमचं सर्व देणं तुम्ही पेड करून टाका। तर अशा वेळेला काय केलं बघा मित्रांनो, ज्याचं ज्याचं देणं त्या व्यक्तीवर बाकी असेल, आता आपण असं समजून चालू तो व्यक्ती
एक्स नावाचा व्यक्ती आहे, तो एक्स व्यक्ती जो आहे तो दिवाळखोर झाल्यानंतर त्याच्यावर ज्याचं ज्याचं घेणं असेल, म्हणजे जे जे लोक याच्याकडे पैसे घेणारे असतील ते सगळे लोक याच्याकडनं पैशांची मागणी करतील, डिमांड करतील. मग याने पैसे कोणाला दाखवतात द्यायचे? तर एकदम सिंपल पद्धत ह्या टॉपिकमध्ये आहे. आपण जर विचार केला की आपण कोणाला दाखवतात, मग हा सांगेल की मग मी जे माझे जवळची व्यक्ती आहे त्या लोकांना अगोदर देऊन टाकेल. मग असं चालत नाही. तर याच्याकरताच तुम्हाला हा फॉर्मॅट इथे शिकायचा आहे. तर अगोदर फक्त एवढं क्लिअर करून घ्या की आपण इन्सॉल्वंट पर्सनचं हे अकाउंटिंग करत आहोत. आणि ह्या अकाउंटिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे की ते लोकांचं पेमेंट कशा पद्धतीने होईल ते आपल्याला बघायचं आहे. आज आपण क्वेश्चन नाही घेणार, फक्त फॉर्मॅट शिकणार आहोत, तो पण स्टेटमेंट ऑफ अफेअर्सचं. तर बघा आपण आता फॉर्मॅट चेक करू. इथे लक्षात घ्या कॉलम्स कोणते कोणते आहेत. टोटल 6 कॉलम याच्यामध्ये आहेत. पहिला कॉलम आहे ग्रॉस लायबिलिटीज, नंतर आहे लायबिलिटीज, एक्सपेक्टेड टू रँक, ऍसेट्स, बुक व्हॅल्यू आणि एस्टिमेट टू प्रोड्यूस. बघा इथे काय करत असतं, या एक्स कडे जितके पण ऍसेट्स असतील त्या सर्व ऍसेट्स त्याला मार्केटला विकाव्या लागतील. असं पण नाही चालणार की सगळ्या मालमत्ता मी विकून टाकतो आणि फिरण्यासाठी काही घरी लावतो, तर नाही चालणार. त्याला सर्व मालमत्ता मार्केटला विकाव्याच लागतील, बरोबर आहे. तर काय होईल, ऍसेट्स समजा एखादं फर्निचर असेल 50,000 तर जरुरी नाही ते 50,000 विकलं गेलं पाहिजे. ते जास्त किंमत किंवा कमी किंमत किंवा त्याच किमतीत पण विकलं जाऊ शकतं. म्हणजे एक जुनी किंमत राहील आणि एक नवीन किंमत राहील विकलेली. मग इथे बघा एक कॉलम असतो बुक व्हॅल्यू, म्हणजे जुनी किंमत, आणि विकून जे पैसे येतील ते येतील या कॉलम मध्ये एस्टिमेट टू प्रोड्यूस मध्ये. एकदम सिंपल झालं. लायबिलिटी मध्ये सेम तसंच, ग्रॉस लायबिलिटी आणि एक्सपेक्टेड टू रँक. लायबिलिटी ऍक्च्युअल किती आहे आणि आपल्याला देणं किती आहे ते अमाऊंट आपल्याला इथे क्लिअर करायचे असते. तर थोडस बेसिक ज्यांचं वीक असेल त्यांच्याकरता मी क्लिअर करून देतो. लायबिलिटीजचा अर्थ होतो देणे बाकी, आणि ऍसेट्स म्हणजे आपली प्रॉपर्टी, आपली मालमत्ता. इतकं क्लिअर आहे. मग आता आपण फॉर्मॅट चेक करू. फॉर्मॅट काय बघा, इथे सगळ्यात अगोदर लिस्ट ए अनसिक्युअर्ड क्रेडिटर्स. पहिली लिस्ट आहे लिस्ट ए अनसिक्युअर्ड क्रेडिटर्स. आता याचा अर्थ समजावून सांगतो. अनसिक्युअर्ड क्रेडिटर्स म्हणजे आपल्यावरचं कर्ज आहे एवढं लक्षात ठेवा. अनसिक्युअर्ड, सिक्युअर्ड म्हणजे तारण, तर अनसिक्युअर्ड म्हणजे विना तारण. असं कर्ज आहे की ज्याला काहीच तारण नाही, असं कर्ज आहे ज्याला काहीच तारण नाही. म्हणजे काय काय असतं बघा, क्रेडिटर्स याच्यामध्ये काय काय येऊ शकतं. क्रेडिटर्स आहेत, बिल्स पेएबल आहेत, नंतर बँक ओव्हरड्राफ्ट आहेत, त्यानंतर बिल डिस्काउंटेड टू बँक आहे. या प्रकारचे बॅलन्सेस की आपलं देणं तर आहे, देणं आहे, पण त्यावर कोणत्याच प्रकारचं आपण तारण ठेवलेलं नाही, तर आपण त्याला म्हणतात अनसिक्युअर्ड क्रेडिटर्स. आपल्या माहितीसाठी मी इथे मराठीमध्ये लिहून घेतो, विना तारण कर्ज, त्याला म्हणाल आपण विना तारण कर्ज. इतकं हा पहिला हेड लक्षात ठेवा. आता बी नंबरचा हेड आहे लिस्ट बी फुल्ली सिक्युअर्ड क्रेडिटर्स. फुल्ली सिक्युअर्ड क्रेडिटर्स. आता फुल्ली सिक्युअर्ड क्रेडिटर्सचा अर्थ
इथे बघा अनसिक्युअर्ड क्रेडिटर्स होत, विना तारण कर्ज फुल्ली म्हणजे पूर्ण सिक्युअर्ड क्रेडिटर्स. आता सिक्युअर्ड शब्द आहे तारण कर्ज, पूर्ण तारण कर्ज म्हणजे असं कर्ज. आता मी तुम्हाला अगोदर थोड्या वेळ सांगितलं की याला सर्व ऍसेट लिखायचे आहे. मग काही काही ऍसेट अशा पण असतील की ज्या याने कुठेतरी बँकेत तारण ठेवले असतील. मग ज्या ऍसेट बँकेत तारण ठेवले आहेत ती ऍसेट सुद्धा विकून त्याला पैसे आणून ते कर्ज फेडायचं असतं. मग आता काय होतंय बघा, हे एक ऍसेटचं त्यावर ऑलरेडी कर्ज घेतलेलं आहे. मग अशा ऍसेटचं काय करायचं, फुल्ली सिक्युअर कशाला म्हणणार, तर पूर्ण तारण कर्ज कशाला म्हणणार. तर लक्षात घ्या, समजा आपण आपल्याकडे एक फर्निचर आहे, त्याची किंमत आहे 1,00,000 रुपये आणि त्यावर आपण बँकेकडनं कर्ज घेऊन ठेवलंय 70,000 रुपये. लक्षात घ्या, आपण लोन घेतलंय बँकेतनं 70,000 रुपये आणि फर्निचरची किंमत आहे 1,00,000 रुपये. तर आपण जर बँकेला सांगितलं की आम्ही इन्स्टॉलमेंट झालेलो आहोत, आम्हाला आमच्या फर्निचरचे डॉक्युमेंट देऊन टाका, आम्हाला फर्निचर विकायचं आहे, बरोबर आहे, तर बँक काय सांगेल, अगोदर हे 70,000 रुपये कर्ज तुम्ही पेड करून टाका, नंतर मग तुम्ही तुमचं फर्निचर डॉक्युमेंट घेऊन जा. मग इथं काय होईल, बँक काय करेल, फर्निचर विकून देईल किंवा आपण विकणार, दोघांपैकी कोणी पण विकेल, आणि नंतर जे पैसे उरतील ते 30,000 रुपये आपल्याला मिळतील. आता यात पण जरुरी नाही की 1,00,000 फर्निचर 1,00,000 विकलं जाईल, 90,000, 1,00,000, 1,20,000 ज्या पण किमतीमध्ये विकलं जाईल त्यातनं हे कर्ज पूर्ण पेड होत आहे की नाही हे अगोदर क्लिअर करा. जर हे कर्ज पूर्ण पेड होत असेल आणि काही पैसे शिल्लक राहत असतील तर याला म्हणायचं असतं फुल्ली सिक्युअर्ड क्रेडिटर्स. म्हणजे बघा, लोनची अमाऊंट जेवढी बी असेल त्यातनं ऍसेट रिलेसची व्हॅल्यू जास्त असेल तर ती अमाऊंट तुम्हाला इथं घ्यायची. इन शॉर्ट, पूर्ण तारण कर्ज, पूर्ण तारण कर्ज जे पण असेल ते आपल्याला लिस्ट बी मध्ये घ्यायचं आहे. क्लिअर होतोय? असं कर्ज जे कर्ज पूर्ण पेड होत आहे, जेवढं कर्ज आपण घेतलेलं आहे बँकेतनं ते ऍसेट्सवर ऍसेट विकून ते कर्ज पेड करून रिफंड करून जर ते पैसे शिल्लक राहत असतील तर आपण त्याला म्हणणार फुल्ली सिक्युअर्ड क्रेडिटर्स. यानंतर लिस्ट सी येईल, याच्या बिलकुल विरुद्ध, पार्टली सिक्युअर्ड क्रेडिटर्स. आता पार्टली सिक्युअर्ड क्रेडिटर्स काय असतं बघा, अपूर्ण तारण कर्ज, अपूर्ण तारण कर्ज. आता याचं बघा बिलकुल काय होतं, जर समजा बँकेकडनं आपण कर्ज घेतलेलं आहे 70,000 रुपये आणि समजा ते स्टॉकवर किंवा फर्निचरवर मशिनरीवर ज्याच्या पण ऍसेट्सवर असेल ते ऍसेट्स समजा स्टॉक असेल, स्टॉक आहे फक्त 50,000 रुपये आणि कर्ज आहे आपल्यावर 70,000 रुपये. आता मग जाणार कर्ज पूर्ण पेड होत आहे का? नाही पेड होते, पण 70 मधून 50 तर पेड होईल, काहीतरी भाग पेड होतोय आणि बाकी पैसे अजून पण द्यायचे बाकी आहे. मग असं कर्ज जर पूर्ण पेड होत नसेल तर याला म्हणायचं असतं पार्टली सिक्युअर्ड क्रेडिटर्स. कळलंय बघा, पार्टली सिक्युअर्ड क्रेडिटर्स काय म्हणणार, जर कर्ज पूर्ण पेड होत असेल तर फुल्ली सिक्युअर्ड आणि जर कर्ज अपूर्ण पेड होत असेल तर मग पार्टली सिक्युअर्ड. यानंतर शेवटची लिस्ट आहे इथे लिस्ट डी, प्रेफरन्शियल क्रेडिटर्स. लिस्ट डी आहे प्रेफरन्शियल क्रेडिटर्स, म्हणजे अग्रहक्काचं देणं. हे असं देणं आहे की ज्याला सिक्युरिटी काहीच नाही, तारण पण काहीच नाही, तरी पण सगळ्यात अगोदर तुम्हाला हे पेमेंट करावं लागतं. इन शॉर्ट, हे पेमेंट असतं गव्हर्नमेंटचं. गव्हर्नमेंटचं जे काही देणं असतं आपलं ते सर्व तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं असतं. जसं इन्कम टॅक्स असेल, सर्व्हिस टॅक्स असतील, जीएसटी असेल,
इम्पोर्ट ड्युटी असतील आणि याच्यामध्ये 1 मंथ सॅलरी, 1 मंथ रेंट या प्रकारचा काही भाग जर असेल तर तो आपल्याला इथं घ्यायचा असतो. प्रेफरन्शियल क्रेडिटवरचा तुम्हाला मी सेपरेट व्हिडिओ बनवून सेंड करेल. तर एवढं तुम्हाला प्रेफरन्शियल क्रेडिटमध्ये घ्यायचं असतं. आणि इथं लिहिताना पण लक्षात ठेवा, जे पण असेल ते इथून डायरेक्ट लिहित होतं, लेस डिडक्ट ऍज पर कॉन्ट्रा. इथे जी पण अमाऊंट असेल ती इथे इनर कॉलम मध्ये येते. इथून लेस करून इथे अमाऊंट बाहेर नेहमी नेली तर याला म्हणतात प्रेफरन्शियल क्रेडिटर्स. ते तुम्हाला द्यावंच लागेल. ही झाली लायबिलिटी साइड कम्प्लीट. आता ऍसेट साइड बघू. ऍसेट साइड मध्ये सगळ्यात पहिले तर लिस्ट ई प्रॉपर्टी, याला प्रॉपर्टी म्हणा किंवा ऍसेट्स म्हणा तरी पण चालेल. इथे आपल्या ऍसेट्स घ्यायचे असतात. इथे सुरुवात करायची शक्यतोवर कॅश इन हँड, नंतर कॅश ऍट बँक, हे दोन अगोदर सुरुवातीला घ्या. नंतर अशा काही ऍसेट्स की ज्या ऍसेट्स लिस्ट बी आणि लिस्ट सी मध्ये वापरलेले आहेत, म्हणजे ज्यांच्यावर आपण कर्ज घेतलेलं आहे, त्या ऍसेट सोडून उरलेल्या सर्व ऍसेट्स तुम्ही इथं घेणार. जसं आता मशिनरी असेल, मशिनरी असेल, फर्निचर असेल, स्टॉक असेल, ते सर्व तुम्हाला इथं घ्यायचे आणि त्यांची बुक व्हॅल्यू इथं लिहा, विकून आलेली किंमत इथं लिहायची असते. आणि लॉस प्रॉफिट जो इथे बिल विकून तो तुम्हाला पुढचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटला घ्यायचं असतं. हे सर्व इथे घ्यायच्या ऍसेट्स. पण लक्षात ठेवा याचा नियम, इथे कोणत्या ऍसेट घेणार, ज्या ऍसेट्स बी आणि सी मध्ये आपण वापरलेले आहेत, ज्यांच्यावर आपण कर्ज घेतलेले आहे, ते ऍसेट्स सोडून बाकी ऍसेट आपल्याला इथं घ्यायचे आहे. नंतर आहे लिस्ट एफ बुक डेट्स, आपण त्याला म्हणू म्हणजे डेटर्स. डेटर्सची अमाऊंट इथं घ्यायची असते. तीन प्रकारचे डेटर्स असतात, एक गुड, एक डाऊटफुल आणि एक असतो बॅड. गुड म्हणजे चांगले कस्टमर, जितक्या रुपयांचा माल घेऊन गेला तितके रुपये पूर्ण मिळत आहे. डाऊटफुल, 10,000 माल घेऊन गेला फक्त 7,000 जमा करतोय, ते डाऊटफुल. म्हणजे याची अमाऊंट इथे आणि इथे नेहमी सेम येईल. डाऊटफुलची अमाऊंट इथे बघा, मी 3 स्टार केले तर इथे फक्त 1 स्टार करतो. म्हणजे इथली अमाऊंट ही नेहमी जास्त असेल, वसूल झालेली अमाऊंट नेहमी कमी असेल. आणि बॅडची अमाऊंट फक्त पहिल्या कॉलम मध्ये येईल, इथे काहीच नाही येणार. फक्त तुम्ही फॉर्मॅट लक्षात ठेवा, आपण जेव्हा पहिला क्वेश्चन घेऊ तेव्हा पूर्ण मी क्लिअर करून देईल. आणि शेवटचा भाग इथे असतो बिल ऑफ एक्सचेंज. इथे बिल्स रिसिवेबल आपल्याला घ्यायचं असतं. इतकं फॉर्मॅट तुम्ही बघता आज व्हिडिओ बघा, इतका फॉर्मॅट आपल्याला सफिशियंट आहे आन्सर सॉल्व करण्यासाठी किंवा पहिला क्वेश्चन समजण्यासाठी. या प्रकारचा फॉर्मॅट अजून तुम्हाला लिहायचं काहीच नाही आहे, फक्त हा व्हिडिओ बघून टॉपिक काय आहे, फॉर्मॅट काय आहे एवढं क्लिअर करा. ओके.